आणि थोडीशी कायच कळणार ना काय रे काय रे इतकं टेन्शन कसलं घेतलं? अरे आम्ही गणपती बघून येलो परत लोकांका बोलायला बघू पण डेकोरेशन काय करू तात कळणार ना. टेन्शन घेऊ नको. बॉम्बे सिलेक्शन आहे आमरे सगळे पड्डे बिड्डे डेकोरेशनचं सामान एकदम गावतलं. अरे आता बर्थडे आडू मुंबईत जाऊया. मुंबईत न्यू रे दोडा मार्ग बॉम्बे सिलेक्शन मस्त पडते गावतलं. तर जाऊया तर मित्रांनो आम्ही अशा प्रकारे गेलो दोडामार्ग मध्ये गोवा रोडवर वर्षा मेडिकलच्या बाजूक असणाऱ्या बॉम्बे सिलेक्शन मध्ये बाप्पाच्या सजावटीसाठी लागणारे वेगवेगळे प्रकारचे पडदे हार झुंबर होलसेल दरात त्यांच्याकडे मिळतात. माळा आणि हार तर एकदम खरे कसे आणि खूप सुंदर दिसत. हिरवेगार माळा तसेच फोल्डेबल बॅकग्राऊंड काहीतरी नवीनच होतं. वेगवेगळ्या प्रकारची झालर तैवान कपडा वेलवेट डिझाईन पडदे फर पडदे डिझाईन टेबल क्लॉथ पण असत. रंगीबेरंगी फुला वेली हार प्रिंटेड पडदे मोठ्ठूच्या मोठ्ठो हॉल मध्ये बांधण्यासाठी पडदो सगळं अवेलेबल असतं. डेकोरेशन सोबतच लग्न समारंभासाठी लागणारा सर्व सामान यांच्याकडे मिळतात. आपण माफक आणि होलसेल दरात. यात मित्रांनो सिल्क साड्या कॉटन साड्या काठपदराच्या साड्या नऊवारी साड्या असे वेगवेगळ्या साड्या आहेत. 1000ला 3 साड्या 1200ला 3 साड्या 2100ला 3 साड्या असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर पण त्यांच्याकडे चालू असतात. तर मित्रांनो दोडामार्ग तालुक्यात गोवा रोड वर्षा मेडिकलच्या बाजूला यांची एकमेव शाखा आहे. गणपती बाप्पाच्या डेकोरेशन साठी किंवा महिलांच्या इथनिक वेअर साठी आजच बॉम्बे सिलेक्शनला भेट द्या आणि स्वस्तात मस्त अशी शॉपिंग करा. धन्यवाद.